नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला शिळ्या चपातीपासून नाश्ता बनवून दाखवणार आहे। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका। गॅस चालू केलाय, त्यावर मी भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं आपण तेल टाकून घेऊ। एकदम थोडंसं टाकायचं, कारण की त्याच्यामध्ये जर बटर टाकलं की नाही तर ते जळून जाईल, म्हणून त्यामध्ये थोडं तेल टाकायचं आणि गरम होऊन देऊया। बटर वितळलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे। आता ह्याच्यामध्ये बघा 1 चमचा हे सगळं मिळून जिरं भाजून कुटलेलं आहे, 4 मिरी आहे ती पण कुटलेल्या आहेत, त्या अशा पद्धतीत कुटून घ्यायच्या। ह्याच्यामध्ये लसूण आहे, आलं आहे आणि हिरवी मिरची आहे, त्याच्यामुळे चव एकदम छान अशी येते। आता हे थोडंसं परतूया आपण। आता ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे बघा, एकदम बारीक तुकडे करून घेतलेले आहे ती। जसं आपण ब्रेड गार्लिक कसं खातो त्या प्रकारे हा एक वेगळा असं मी तुम्हाला काहीतरी दाखवते। आता आपण गॅस बंद करूया आणि त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया, एकदम बारीक चिरलेली आहे। आता खाली उतरून घेऊया। तवा ठेवलेला आहे, तव्यावर आपण बटर टाकून घेऊया आणि असं सगळीकडून बटर पसरून घ्यायचं। बटर वितळलेलं आहे तर अशी बघा मोठ्या आकाराची माझी ही चपाती आहे। तुम्ही छोट्या आकाराची जर असल्या ना त्या घेतल्या तरी पण चालतील। आणि हे चांगली एका साईडनं आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे बघा। थांबा, मी खाली बटर लावते सगळीकडून। बस आपण ह्या साईडून एकदम क्रिस्पी खालच्या साईडून भाजून घ्यायची। असं हलवून बघा बारीक गॅसवर चांगलं खालचं ना कडक एकदम करायचं, फक्त जळून द्यायचं नाही। दाखवतो तुम्हाला अशा पद्धतीने एकदम बघा किती क्रिस्पी झालेलं आहे बघा, अशा पद्धतीत होतं। आता ह्याच्यावर जे आपण भाजून घेतलं होतं ना हे सगळं टाकायचं आणि चमच्यानं पसरून घ्यायचं। एकदम बारीक गॅस आहे बरं का, गॅस अजिबात फास्ट करू नका, तर खालची साईड पूर्णपणे जळून जाईल मग, त्यामुळे एकदम बारीक करायचं। त्यासाठी मी थोडंसं बटरमध्ये त्याला पहिलंच आपण उलटं पालटं करून घेतलं होतं। सगळीकडे पसरून घेऊया म्हणजे 1 नंबर चव लागते। तुम्हाला मी खूप साऱ्या शिळ्या चपातीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्या नवीन नवीन। तुम्ही मला कमेंट करून सांगा, जा कमेंट बी करत नाही आणि खरं लाईक पण करत नाही। आता ह्या हप्त्यामध्ये ना बिलकुल कमेंट नाहीत, लाईक करत नाही, नुसती रेसिपी बघता तुम्ही लोक। कमेंट करत जावा, का तुम्हाला असं हर हप्त्यातून एक व्हिडिओ टाकली तर चालत असेल तर ते पण कमेंट करून सांगा, किंवा हप्त्यातून 15 दिवसातून एक व्हिडिओ टाका, कारण मी डेली रेसिपी टाकते दोन्ही चॅनलवर। त्यामुळे ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हप्त्यातून एक रेसिपी टाका किंवा 15 दिवसातून एक टाका। तर अशा पद्धतीत पसरून घ्यायचे बघा। खालची साईड एकदम क्रिस्पी झालेली आहे बघा, किती मस्त झालेली आहे। आता हे जेव्हा आपल्याला ना चीज टाकायचे आहे, अशा पद्धतीत जर तुम्ही खाऊन बघितलं ना तर मस्त चव लागते। ही अमूल चीज आहे। आता ह्याच्यावर तुम्हाला मी अजून एक सांगते, तुम्ही एखादा बटाटा जर शिजवला असेल ना तो पण असा चीजच्या अगोदर जरी खिसून टाकला ना तरी पण चालेल, 1 नंबर लागतो। मी खूप साऱ्या रेसिपी तुम्हाला नवीन नवीन दाखवायचा प्रयत्न करते, तर तुम्ही थोडेसे लाईक करायचा प्रयत्न करा, कमेंट करायचा प्रयत्न करा, म्हणजे मला पण असं वाटतं की हा आपण अजून काहीतरी वेगवेगळं दाखवावं। तर बघा अशा पद्धतीत सगळ्या साईडून आपण चीज पसरून घेऊया, मस्त लागतं, करून बघा, मुलांना 1 नंबर आवडेल। चीज पूर्ण टाकून घेतलेलं आहे। तर आता आपल्याला ह्याच्यावर एकदम बारीक गॅस आहे, 1-2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया। 2 मिनिटं झालेले आहेत बघा, गॅस आता बंद करते बघा, किती मस्त झालेले आहे। खालची साईड एकदम छान अशी भाजलेली आहे। तर असे हे जे उभे आडवे काप करून तुम्ही सकाळ सकाळी नाश्त्याला खाऊ शकता किंवा पोरांना टिफिनला पण देऊ शकता। अशा पद्धतीच्या जर तुम्हाला रेसिपी माझ्या वेगवेगळ्या आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।